भारत पाकिस्तानमध्ये सायबर वॉर पहलगाम हल्ल्यानंतर देशात 10 लाखांहून अधिक सायबर हल्ले करण्यात आलेले आहेत। भारतीय हॅकर्सने पाकिस्तानला प्रत्युत्तर दिलेले आहे। पाकिस्तानी संकेतस्थळावर जय हिंदुस्तानचा संदेश पाठवण्यात आलाय। सायबर कमांडर गटाने हॅकिंग केल्याचा दावा केलेला आहे। तर पाकिस्तानातील 1,500हून अधिक संकेतस्थळ हॅक केल्याचा दावा केला जातोय। युद्धजन्य स्थितीत सायबर वॉरची जोरदार चर्चा रंगली आहे। पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतातील महत्त्वाच्या संकेतस्थळांवर 10 लाखांहून अधिक सायबर हल्ले झालेले आहेत आणि याच घटनेनंतर आता पाकिस्तानातील महत्त्वाच्या संकेतस्थळावर सायबर प्रतिहल्ले झाल्याची माहिती आहे। सायबर कमांडर या नावाखाली हे प्रतिहल्ले केल्याचा दावा करण्यात येतोय। तर भारतावर प्रामुख्याने हल्ले पाकिस्तान, मध्य पूर्वेतील देश, मोरोक्को आणि इंडोनेशिया या देशातून होत आहेत। या हल्ल्यामध्ये सहभागी असलेल्या अनेक हॅकर गटांनी स्वतःला विशेष नाव दिले। त्यातील टीम इन्सेन आणि पीके हा पाकिस्तान स्थित गट सर्वाधिक सक्रिय आहे।